कनेक्टिविटीसाठी सायकल हा खूप चांगला ऑप्शन आहे. शॉर्ट ट्रिपसाठी खूप सोयीस्कर होतो. हॅलो, वेलकम टू स्नेहास क्रिएशन्स ब्लॉग. शांघायमध्ये आल्यानंतर आम्ही सायकलिंग खूप करतो आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे की सायकल कशी आम्ही ऑपरेट करतो आणि किती सोपा आहे. तर शांघायमध्ये 2-3 कंपनीच्या सायकल्स, शेअरिंग सायकल्स उपलब्ध आहे. आमच्या एरियातल्या शेअरिंग सायकलचं ॲप आहे हॅलो बाईक, जी अलिपेची आहे. तर चला मी तुम्हाला दाखवते कसं ऑपरेट करायचं. हॅलो बाईक्स, लोकेशन ऑन करायचं आणि ब्लूटूथ ऑन करायचं. आणि QR कोड स्कॅन करायचा. सायकल ओपन झाली आपल्यासाठी. आता तुम्ही काढून वापरू शकता. लास्ट माईल कनेक्टिव्हिटीसाठी अशा प्रकारच्या सायकल्स कम्युनिटीच्या बाहेर, बस स्टॉपजवळ, मेट्रो स्टेशनजवळ उपलब्ध असतात. शांघायला आल्यानंतर आम्ही गाडी वगैरे काही घेतली नाही, सायकलचाच पुरेपूर फायदा उचलला. रोहनचं ऑफिस म्हणजे माझ्या मिस्टरांचं ऑफिसही जवळच असल्यामुळे तो रोज सायकलिंग करूनच जायचा आणि यायचा. आणि मी कधी शॉपिंगला गेली, भाजी किंवा कुठल्या सुपर मार्केटला, तर मी पण सायकलनीच ये जा करायचे. कधी कधी तर असं वाटायचं की चला सायकलिंग करून येऊया, म्हणजे काही काम नसताना सुद्धा आम्ही याय जाऊन सायकलिंग करून यायचो. आता मस्त वाटला अनुभव इथे आल्यानंतर. हा सेफ आहे, खूप काही मोठ्या मोठ्या गाड्यांच्या मधून वगैरे जायची गरज नाही, वेगळी लेन असल्यामुळे ते खूप सोपं वाटलं. आणि फक्त रूल्स फॉलो करायचे प्रॉपरली, बस मग काही टेन्शन नाही. आणि दर महिन्याचं याचं सबस्क्रिप्शन मिळतं, ते पण खूप स्वस्त आहे. एकदा बुकिंग केलं की दर महिना ते डिडक्ट होतं तुमच्या अकाउंटमधनं. आणि सोयीचं आहे, खूप काही प्रोसेस करायची गरज नाही. यात अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे या सायकलचं आपल्याला बिलकुल मेंटेनन्स करावं लागत नाही, कारण कंपनी थ्रूच या सायकलचं पूर्ण मेंटेनन्स होतं. आपण फक्त घ्यायची, चालवायचं आणि वापस आणून ठेवून द्यायची, बस. तर हा होता आमचा सायकलिंगचा अनुभव. आता अजून एक अनुभव आम्ही तुम्हाला स्नेहास क्रिएशन्सवर दाखवतो, म्हणजे पब्लिक ट्रान्सपोर्टचा. तर तो बघूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.